नमस्कार मित्रांनो, मी रोहित होके. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरीप पीक विमा 2021 मंजूर झाला आहे का नाही याची माहिती सांगणार आहे. तर यासाठी पात्र झालेले जिल्हे पुणे असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल याची पूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये कोणकोणते तालुके पात्र आहेत, मंडळे कोणकोणती पात्र आहेत, पिके कोणकोणती समाविष्ट केलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्ण समजेल. तर आपण मोबाईल स्क्रीनवरती गेल्यानंतर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद यांनी काढलेली अधिसूचना आपण पाहणार आहात. त्याच्यानंतर तुम्हाला जिल्हाधिकारी लातूर यांनी काढलेली अधिसूचना आपण पाहणार आहात. तर लातूर जिल्ह्यासाठी 50% पीक विमा मंजूर झालेला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यासाठी 25% पीक विमा मंजूर झालेला आहे. पुणे जिल्ह्यासाठी आपल्याकडे आणखी त्यांची अधिसूचना जो GR आहे तो आपल्याकडे आलेला नाही. तर नंतर आपण त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवूयात. तर त्याआधी तुम्ही स्क्रीनवरती जाण्याआधी तुम्हाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जे आपण जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद यांची जी अधिसूचना होती ते आपण पाहूयात. त्याच्यामध्ये विषय जो दिलेला आहे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती झालेल्या निश्चित करण्याबाबत पिकांचे जे नुकसान झालेलं होतं त्याची निश्चित किती टक्के झालं आहे, किती टक्के झालेलं होतं, कोणती पिकं आहेत याची जी अधिसूचना जी होती ती कलेक्टर ऑफिस यांनी पीक विमा कंपनीला दिलेली आहे. त्याच्या अंतर्गत जवळ पात्र झालेले महसूल मंडळ आहेत, तालुके कोणत्या पिकाचं नुकसान किती झालेलं होतं ते पाहणीसाठी जे GR काढलेलं आहे ते आपण आता पाहूयात. तर उस्मानाबाद तालुक्यातील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, ढोकी, तेर. तर उस्मानाबाद तालुक्यातील आणखी दुसरे मंडळं जे आहेत पाडोळे, बेंबळे, केशेगाव, जागजी. तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, मंगळू, इटफळ, सावरगाव, सलगारा, जळकोट, नळदुर्ग. तसेच उमरगा तालुक्यातीलही काही आहेत, उमरगा, दाळिंब, नारंगवाडी, मुळूज, मुरुम. लोहाऱ्यातील आहेत लोहारा, माकणी, जेवळी. भूममधील पण आहेत भूम, मानकेश्वर, अंबी, वालवट, इट. परांडातील ते आहेत परांडा, वासू, जवळा, आनाळा, सोनारी. वाशीतील वाशी, तेरकडा, पारगाव. कळंबमधील आहेत कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिरडून, गोविंदपूर. हे सोयाबीनसाठी जेवढे वरचे मंडळ होते ते सोयाबीनसाठी पात्र झालेले आहेत. तिथे सोयाबीन पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर भूम तालुक्यातील आहेत भूम, मानकेश्वर, अंबी, वालवट, इट. परांड्यामधील पूर्ण तालुका, वाशीमधील पूर्ण तालुका ती मुगासाठी नुकसान झालेलं आहे तिथं. नंतर भूममधील भूम, मानकेश्वर, अंबी, वालवट, इट. परांड्यामधील पूर्ण तालुका, वाशीमधील वाशी, तेरकडा, पारगाव हे उडदासाठी पूर्ण नुकसान झालेलं आहे. नंतर परांडामधील मका पिकाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे परांडा तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर परांडामधील परांडा, आसू, जवळा, आनाळा व सोनारी हे बाजरी पिकासाठी नुकसान झालेलं आहे. परांडा तालुक्यातीलच पुन्हा परांडा, आसू, जवळा, आनाळा व सोनारी हे तूर पिकासाठी नुकसान झालेलं आहे. परांडामधीलच आणखी एक आहे पूर्ण तालुका आहे ते कापूस नुकसान झालेलं आहे तिथं. तर जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद यांनी असं म्हटलं आहे की जे 23/7/2021 ते 16/8/2021 जेवढा 23 दिवसांचा जो पावसाअभावी खंड पडलेला होता त्याच्यामध्ये नुकसान झालेलं पिकांचं उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन, कापूस, मका, तूर, बाजरी इत्यादी जेवढं नुकसान झालेलं होतं तर त्यातल्या जेवढ्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता तर त्यांना नुकसान भरपाई 25% त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी असं जाहीर केलेलं आहे. हो का, इथं 25% मर्यादेपर्यंत नुकसान भरपाईची आगाऊ रक्कम देण्याचे निश्चित करण्यात येत आहे. इथं जाहीर केलं आहे त्यांनी. नंतर आपण आता लातूरमधील जे मंडळ आहेत, लातूरमधील जे अधिसूचना जी लातूर जिल्हाधिकारी कार्यालय यांनी काढलेली होती ती अधिसूचना आपण पाहूयात. विषय आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2021-22 अंतर्गत जोखीम अंतर्गत सोयाबीन पीक विमाधारक शेतकऱ्यांना 25% आगाऊ नुकसान भरपाई रक्कम अदा करण्याबाबत असं अधिसूचना जिल्हाधिकारी कार्यालय यांनी काढलेली आहे. तर त्याच्यामध्ये
जेवढे मंडळ आहेत पात्र, तर त्याच्यामध्ये लातूर तालुक्यातील, लातूर जिल्ह्यात जो आहे तेथील लातूर तालुका, गातेगाव, कासारखेडा, लातूर, मुरुड, तांदुळजा, बाबळगाव, हरंगुळ, चिंचोली, कानेरी हे मंडळ पात्र आहेत सोयाबीन पिकासाठी. त्यातलं नुकसान झालेलं आहे, 50% नुकसान झालेलं आहे. नंतर औसामधील आहेत औसा, भांदा, किल्लारी, लांबजाना, नंतर मातुळा, किनथोट, बेलकुंड, उजनी हे तालुके यासाठी पात्र आहेत, जे मंडळ सोयाबीन नुकसान झालेलं आहे तिथं. तर दुसरं आहे अहमदपूरमधील खंडाळी, किनगाव, अहमदपूर, शिरूर, ताजबंद, हाडोळती, अंधोरी हे अहमदपूर तालुक्यातील मंडळ आहेत की तिथं सोयाबीनचं नुकसान झालेलं आणि तिथल्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. निलंग्यामधील कासार बालकुंदा, कासार शिरशी, निलंगा, मदनसुरी, पानचिंचोली, निटूर, भुतमुळगळी, हलगरा हे गाव आहेत ते पात्र झालेले आहेत. उदगीर असेल, तसेच रेणापूर, चाकूर, शिरूर, अनंतपाळ हे तालुके जेवढे आहेत ते पात्र झाले आहेत पीक विम्यासाठी. तर तेथील शेतकऱ्यांना पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. जळकोट, देवणी हे तालुके पण पात्र झाले आहेत. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय यांनी असं सांगितलं आहे की 50% नुकसान झालेलं आहे, तर 25% आगाऊ रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात जमा करावी असं सांगितलेलं आहे. तर